मी अनिता. अन्नपूर्णा चटपट मेजवानी चहाच्या रेसिपीत आपले स्वागत. आज मी पहिल्यांदा तुमच्या समोर येत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हलवा, पण हा थोडा वेगळ्या प्रकारचा हलवा आहे. आपण नेहमी दुधी हलवा खातो, गाजर हलवा खातो, मूग डाळीचा हलवा खातो, पण हा हलवा 10 ते 15 मिनिटात तयार होणार व अतिशय सुंदर याची टेस्ट लागते. तेव्हा तुम्ही रेसिपी नक्की पहा आणि हो, चॅनल सबस्क्राइब करायला व पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. 200 ग्रॅम ओलं खोबरं घेतले, मी काप करून घेतले त्याचे. आणि इथे 100 ग्रॅम गूळ वाटीने मोजले तर 2 वाटी ओलं खोबरं व 1 वाटी गूळ. इथे चिक्कीचा गूळ वापरायचा आहे. आता हे खोबरं मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि गूळ व खोबरं थोडंसं पाणी घालून एकत्र बारीक फाईन पेस्ट करून घ्यायचे. अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने बारीक असं वाटून घ्यायचे. एखादा खोबऱ्याचा तुकडा जर राहिला असेल तर तो काढून घ्यायचा. इथे पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये बदामाचे काप टाकून घ्यायचे. मी इथे 7 ते 8 बदाम भिजत घातले होते. त्याची साल काढून त्याचे असे 2 तुकडे करून घेतलेत. तुपामध्ये थोडंसं हलकंसं त्याला परतून घ्यायचे. थोडेसे परतत आल्यावर ह्यात मनुके सुद्धा ॲड करायचे. 2 ते 3 चमचे मनुके त्यात टाकून घ्यायचे. मनुके टाकून घेतलेत, परतून घेऊया आणि काढून घ्यायचे नंतर यामधनं बाहेर. काढून घेते मी आता. याच पॅनमध्ये हे वाटलेलं मिश्रण टाकून घ्यायचे. टाकून घेतले पॅनमध्ये. आता हलवते त्याला आणि थोडंसं घट्टसर होईस तोपर्यंत चांगलं परतून द्यायचं. त्याचा कलरही थोडा चेंज झाला पाहिजे. गॅस हा मी मंदच ठेवलेला आहे. आता गॅस मी मीडियम करणार आहे. परतून घेऊया. असंच हलवत राहायचे. एकदम गॅस जर मोठा असेल तर ते पटकन जळतं व अंगावर उडतं. त्यामुळे गॅस थोडासा मंद करायचा म्हणजे छान शिजतं येईल. असंच मध्ये मध्ये हलवत राहा. दोन मिनिटातच तुम्ही पाहू शकता कलर असा छान चेंज झाला आहे. आता या स्टेजला आल्यावर तुम्हाला यात अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची. असंच हलवत राहा. मिश्रण तुम्ही पाहिलं आहे थोडंसं घट्ट व्हायला आपलं लागले, सुरुवात झाली आहे. गॅस आता मंदच आहे आपला. आता यामध्ये 2 ते 3 चमचे दूध पावडर टाकून घ्यायचे. दूध पावडर तुम्ही दुधात मिक्स करून टाकू शकता. असंच हलवत राहायचं. दूध पावडरनं खूप छान टेस्ट येते हलव्याला. अशा प्रकारे गाठी जर होत असतील अशाच गाठी चांगल्या अशा फोडून घ्यायच्यात. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता यामध्ये सर्वात शेवट आपण घालायचे ड्रायफ्रूट. मिक्स करायचे. हलवा तयार व्हायला जास्तीत जास्त 10 मिनिटं लागतात. आणि जे टेस्ट तर ऑसम लागते. तुम्ही नक्की करून पहा.
तयार होत आला हलवा. आता अजून 1-2 मिनटं अशाच पद्धतीने हलवत राहायचं. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. ह्याची अजून जर चव आपल्याला वाटेल, अजून ह्याची चव आपण थोडी वाढवू शकतो. आपण या तुपाचा जास्त वापर केलेला नाही आहे. आपण ड्रायफ्रूट जे भाजण्यासाठीच तेवढं आपण तूप त्यात वापरलेले 1 चमचा. तर यामध्ये अजून 1 चमचा तूप घालू शकतो आपण. आता गॅस बंद करून यात 1 चमचा तूप घालून घेते. हलवा तयार आहे. तुम्ही पाहू शकता काय सुंदर दिसतंय आणि असं मस्त त्याला स्ट्रेक्चर आले. तर तुम्हाला हलवा कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही हे करून पहा व मला कमेंटमध्ये ही सांगा की तुम्हाला हलवा कसा वाटला ते.